नमस्कार मैत्रिणींनो, द एम्स किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। उन्हाळा वाढत चाललेला आहे, तर एक ग्लास जलजीरा आपल्याला मिळाला तर शरीराला थंडावा आणि ताजगी मिळते आणि गॅसचे प्रॉब्लेम पण दूर होतात। तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये फ्रेश जलजीरा बनवलेला आहे, तर त्यात आपण फ्रेश कोथिंबीर, पुदिना, लिंबाचा रस, चाट मसाला, काळं मीठ, जिरेपूड, मिरचीचा तुकडा, काळी मिरी टाकून पेस्ट बनवून घेतली आहे आणि त्यात बर्फाचे खडे टाकून तो जलजीरा आपण बनवलेला आहे। तर आपण आज जलजीरा पावडर बनवणार आहेत। ही जलजीरा पावडर आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि केव्हाही याचा वापर करू शकतो। तर चला आपण साहित्य बघूया। 4 चमचे जिरे भाजून घेतलेले आहे, 4 चमचे वाळलेला पुदिना, मोठी विलायची काळी, 2 चमचे मिरे, सायट्रिक ॲसिड 2 छोटे चमचे, काळं मीठ 2 चमचे, सुंठपूड 2 चमचे, साधं मीठ आणि 1 छोटा चमचा हिंग। तर चला आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक पेस्ट करून घेऊया। आपण मिक्सरच्या भांड्यात जिरे, वाळलेला पुदिना, काळं मीठ, साधं मीठ, सुंठ पावडर, काळे मिरे, मोठी विलायची, सर्व साहित्य, हिंग टाकून आता बारीक पावडर बनवूया। मैत्रिणींनो, आपण ही मिक्सरच्या भांड्यात पावडर बारीक करून घेतलेली आहे आणि चाळून पण घेतली आहे। तर आता आपण ही स्टोअर करून ठेवू शकतो आणि वर्षभर ह्याचा वापर करून घेऊ शकतो। तर ही पावडर आपण बिर्याणीमध्ये टाकू शकतो, दह्यामध्ये, पाणीपुरीच्या पाण्यामध्ये आणि आपण जो बुंदी रायता वगैरे करतो त्या रायत्यामध्ये सुद्धा ह्याचा वापर करून घेऊ शकतो। तर चला आपण आता जलजीरा पाणी, लिंबू पाणी आणि ताकात टाकून सर्व अशा प्रकारे खट्टा मिठा जलजीरा तयार झालेला आहे। आपण घरी करू शकतो, तुम्ही पण घरी करून बघा। मस्त खा, स्वस्त राहा। अशा झटपटीत नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फेसबुकला पेजला लाईक करा, इंस्टाग्रामला फॉलो करा। धन्यवाद।